शेतकरी मित्रांनो नमस्कार, आम्ही शेतीवाले समूहातर्फे आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। तर सध्या जूनचे अखेरचे दिवस आलेले आहेत, तरीही मान्सूनची कुठेही सुरुवात झालेली नाही। प्रत्येकाने आपापली शेतं जी आहेत ती व्यवस्थित नांगरट रोटर करून स्वच्छ करून ठेवलेली आहेत, पण जोपर्यंत पुरेसा पाऊस होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणीला घाई करू नये। प्रत्येक शेतकऱ्यानं बियाणं खरेदी करून ठेवलेलं आहे। एक जरी पाऊस पडला तर शेतकरी पेरण्याच्या तयारीत आहे, पण अशी एक गडबड न करता तर तुम्ही बघू शकता आता केवढी मोठी मोठी शेतामध्ये घडणं पडलेली आहे। काठी टाकून आपण तुम्हाला दाखवू शकतो आहे की साधारण एक 3-3 फूट काठी आत जात आहे, एवढी मोठी जमिनीला मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत। ह्या भेगा जोपर्यंत तुमच्या अशा मुजणार नाहीत तोपर्यंत तुम्ही पेरणीची खरंच घाई करू नका, तोपर्यंत जमिनीलाही देखील पाणी पुरेसं होणार नाही आहे। विनाकारण फक्त वरची 4 बोटं फक्त 4 बोटं माती भिजली म्हणून तुम्ही जर पेरणी करत असाल तर नक्कीच तुमचं बियाणाच्या उगवण क्षमतेवरती त्याचा परिणाम होणार आहे आणि तुमच्यावरती दुबार पेरणीचं संकट देखील ओढण्याची शक्यता आहे। त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी करताना निर्णय घेताना चांगली ओल आणि चांगला पाऊस झाल्याशिवाय करू नका। धन्यवाद शेतकरी मित्रांनो।